संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 142421। सामन्यामध्ये मोठा जयंत पाटील साहेबांच्या बाजूने अग्रलेख लिहिलाय। मी पहिल्या दिवसापासून बोलतोय, हा शकुनी मामा आहे, काड्या डावण्यापेक्षा याचं दुसरं काहीच काम नाही। जेव्हा अजितदादांवर जेव्हा कारवाया झाल्या, त्या सामन्यातला एक अग्रलेख त्यांच्या बाजूने मला दाखवा। एक अग्रलेख बाजूला लिहिला का अजितदादांच्या? तेव्हा त्या सामन्यामध्ये असं छापून आलेलं की अजितदादा बॅगा भरून भाजपमध्ये जाण्यासाठी तयार आहेत। म्हणजे अजितदादा आणि जयंत पाटील साहेबांमध्ये काड्या लावण्याचं काम हा नालायक आज पण करतोय। राष्ट्रवादी फुटेल कशी, राष्ट्रवादीतून अजितदादा बाहेर कसे निघतील आणि मग ह्याचा राष्ट्रवादीचा प्रवेश सुखर कसा होईल, ह्याचा दिवस रात्र तोच प्रयत्न चाललाय। मला मिळाले माहिती अनुसार ह्यांनी स्वतःसाठी ईशान्य मुंबईची खासदारकीची सीट मागितलेली आहे। ह्याला स्वतःला लढवायची ईशान्य मुंबईची सीट, आणि ती पण उद्धव आणि शिल्लक सेनेतून नाही, त्याला राष्ट्रवादीतून लढायची ही माझी माहिती आहे। खरं आहे काय खोटं आहे हे संजय राजाराम राऊतने मला सांगावं। म्हणजे स्वतःला काहीतरी मिळवलं पाहिजे यासाठी काड्या लावायच्या, भांडणं लावायची, हेच एक कलमी कार्यक्रम या कार्ट्याचं सुरू आहे। आता मला विचारायचं तुला, तू अग्रलेख मध्ये लिहिलंयस की भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा यासाठी जयंत पाटील साहेबांवर कारवाई चालल्यात, त्या दबाव बळी पडून त्यांनी बीजेपी मध्ये प्रवेश करावा असं तुमचं म्हणणं आहे। मग कारवाई तर श्रीधर पाटणकरवर पण सुरू होती, त्या कारवाईचं काय झालं? त्यांनी जो काय बेहिशोब मालमत्ता जमा केला, ठाकरेंकडून जमा केलेल्या पैशांवर जे असंख्य घरं आणि फ्लॅट घेतले, त्याच्यामुळे त्याच्यावर पण कारवाई सुरू झालेली। मग ती कारवाई बंद झाली आहे, चालू झाली, ह्याची माहिती जरा संजय राजाराम राऊतनी आपल्या उद्याच्या अग्रलेखमध्ये द्यावी आम्हाला। कारवाई घाबरून, आम्ही ऐकलेलं कारवाईवरून घाबरून श्रीधर पाटणकर ऑस्ट्रेलियाला जाऊन काय महिने बसलेले। मग मी असं बोलायचं का की श्रीधर पाटणकर पण उद्या भाजपमध्ये येतोय, उद्या त्याला भाजपमध्ये आणायचं आहे, असं बोललं तर चालेल का? मग जरा श्रीधर पाटणकरवर जरा एक लेख लिही ना उद्याचा जरा सामन्यामध्ये, आम्हाला पण बघून दे। तुझा मालक मग तुला नोकरीवर ठेवतो का की लात मारून तुला बाहेर काढून टाकतो? कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।